नमस्कार, मी भरत मुकुंद धामनकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण डॉक्टर सुरुची अग्निहोत्री नाईक यांच्याशी त्यांनी केलेल्या नर्मदा माईच्या 3500 किलोमीटरच्या पायी परिक्रमेच्या अनुभवांबद्दल बोलणार आहोत गुगल मीटवरनं. कारण त्या इंदोरला राहतात आणि इंदोरला जाऊन इंटरव्ह्यू घेणं पॉसिबल नव्हतं, म्हणून गुगल मीटवरनं आपण त्यांचा आज इंटरव्ह्यू घेणार आहोत. त्यांचे अनुभव ऐकणार आहोत. इंटरव्ह्यू म्हणण्यापेक्षा त्यांचे अनुभव एवढे सुंदर आहेत. मी त्यांचे पहिले व्हिडिओ बघितलेले आहेत, तर ते अनुभव शेवटपर्यंत तुम्ही ऐका. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. त्याचे 2 किंवा 3 भाग करावे लागतील, कारण हा 2 ते 3 तासाचा इंटरव्ह्यू होईल असा अंदाज आहे. तर ह्याचे 2 किंवा 3 भाग करेन मी. तर ते पूर्णपणे शेवटपर्यंत तुम्ही बघा. अतिशय इंटरेस्टिंग असे त्यांचे अनुभव आहेत नर्मदा परिक्रमेचे. तर आपण चालू करूया ताईंबरोबर बातचीत. डॉक्टर सुरुची अग्निहोत्री नाईक. नर्मदे हर. नमस्कार. नर्मदे हर. नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये ताई तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे आले आहेत सुरुची अग्निहोत्री नाईक या ताई. त्यांनी पायी परिक्रमा केली, नर्मदा परिक्रमा 3500 किलोमीटरची 2017-18 साली, आणि आता त्यांची खंड परिक्रमा चालू आहे. तर त्यांच्याशी आपण परिक्रमेबद्दल आज गप्पा मारणार आहोत. त्यांचे विचार परिक्रमेबद्दलचे, त्यांचे अनुभव आपण आज जाणून घेणार आहोत. तर नमस्कार ताई, तुमचं मी भारत भ्रमंती चॅनलमध्ये स्वागत करतो. नर्मदे हर. तुम्ही स्वतःबद्दल नर्मदे हर. तुम्ही स्वतःबद्दल थोडी ओळख करून द्या प्रेक्षकांना, की प्रेक्षकांना समजेल की तुमचा काय व्यवसाय आहे. दादा, खरं सांगायचं तर नर्मदा परिक्रमा करण्यामागचा उद्देश हा कुठेतरी स्वतःतला स्व विसरून बरं. पुढच्या मार्गाला जाणं हा असतो. त्यामुळे हा थोडासा विरोधाभास आहे की परिक्रमा आपण केली आणि आपण स्वतःची ओळख करून द्यायची. पण म्हणजे व्यावहारिक परिक्रमेबद्दल, दृष्ट्या हा, परिक्रमेबद्दल नाही, परंतु तुम्ही आतापर्यंत पहिल्यांदा आयुष्यात काय करत होता आणि आता सध्या राईट, राईट. खरं तर मी एक शिक्षिका आणि एक वैद्यकीय प्रॅक्टिशनर आपण म्हणू शकतो अशी आहे. अनेक वर्ष शिक्षिका म्हणून काम केलंय आणि नंतर पुढे फील्ड चेंज करून मग आता मेडिकल लाईनमध्ये काम करते. टिश्यू सॉल्ट थेरपी हा मिनरल थेरपीचा एक भाग आहे. क्लिनिकल न्यूट्रिशनमध्ये येतो आणि होमिओपॅथीचा काही पार्ट पण याच्यामध्ये आहे. तर अशी ही माझी टिश्यू सॉल्ट थेरपीची प्रॅक्टिस सध्या इंदोरला मी करते आहे. तर आपण हा जो आज व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, हा आपण गुगल मीट तर्फे करतोय. त्याच्यामुळे थोडा आवाज माझा कमी येईल किंवा ताईंचा कमी येईल, तर ते प्रेक्षकांनी सांभाळून घ्यावं. तर ताई, तुमचं स्वतःविषयी तुम्ही सांगितलं थोडक्यात. तर नर्मदा परिक्रमा करावी असं तुम्हाला कधी वाटलं आणि का वाटलं? त्याच्या मागचं कारण काय? कशामुळे तुम्ही नर्मदेकडे ओढल्या गेल्यात किंवा नर्मदा परिक्रमाकडे? खरं जसं सगळे म्हणतात की हा एक योग असतो आणि हा योगच असावा लागतो आणि जेव्हा मैयाच्या मनात असेल त्यावेळेला परिक्रमा घडते. याचं कारण असं की मला जेव्हा पहिल्यांदा नर्मदा परिक्रमा करावीशी वाटली त्यावेळेला माझं वय होतं 14 वर्षांचं. माझे गुरु इंदोरला नाना महाराज तनाणेकर, तुम्ही नाव ऐकलं असेल कदाचित. तर माझी आजी लहानपणापासनं त्यांची जीवनी मार्तंड महिमा ही मला वाचायला सांगायची. अगदी म्हणजे वाचू लागलं तेव्हापासून, वाचता येऊ लागलं तेव्हापासून अगदी एक ओळ वाच किंवा एक पान वाच असं आजीचं म्हणणं असायचं. त्याआधी ती मला गोष्टी सांगायची नाना महाराजांच्या आयुष्यातल्या. तर त्या गोष्टींमध्ये नाना महाराजांनी ज्या वेळेला जलेरी परिक्रमा केली होती. जलेरी परिक्रमा म्हणजे नर्मदेचं जल डोळ्यासमोरनं दूर न होऊ देता केलेली परिक्रमा. त्याचे अनुभव ह्या नाना महाराजांच्या पोथीमध्ये सांगितले होते आणि ते कुठेतरी लहान वयात मनात घर करून बसलं आणि 14व्या वर्षी पहिल्यांदा आपण परिक्रमेला जावं अशी इच्छा निर्माण झाली. पण तो काळ आणि ते वय हे दोन्हीही योग्य नव्हतं, त्यामुळे त्यावेळेला जाता आलं नाही. आणि त्यानंतर अनेक वर्षांनी मग मनात राहिलं ते. मग पीएचडी जेव्हा माझं चालू होतं त्यावेळेला अचानक असं एक प्रकारचं डिप्रेशन म्हणा किंवा स्ट्रेस म्हणा किंवा टेन्शन म्हणा, असं ते पीएचडी सबमिट करायच्या वेळेला वाटायला लागलं. कारण मेळघाटातल्या जंगलांमधल्या आदिवासींवरती माझा प्रबंध आहे. तर ते तिथे जायचं, वारंवार त्या लोकांशी बोलायचं आणि ते सगळं रेकॉर्ड करून आणायचं.
तर हे जरा हेक्टिक व्हायला लागलं मला. थोडं त्रासदायक व्हायला लागलं शेवटी. आणि अचानक एक दिवस असं मनातनं निघालं, की मी अजिबात काही पी-एच-डी वगैरे करत नाही. हे सगळा ग्रंथ उचलते, नर्मदेत नेऊन टाकते आणि नर्मदे हर मी परिक्रमेला जाते. असं अचानकपणे मनात आलं आणि त्यानंतर ते मनाने घेतलंच, की नाही मग आता प्रबंधही करायचा आणि परिक्रमेलाही जायचं. असं काहीतरी ते प्रेरणा मिळाली. तर गुरूंकडनंच ही प्रेरणा प्रामुख्याने मला मिळाली असं म्हणता येईल. बरोबर. आणि तुमचं नर्मदा परिक्रमा तुम्ही करायचं ठरवलं मनाने. त्याच्यानंतर तुम्ही त्याची परिक्रमेची तयारी कशी केली? म्हणजे काय-काय प्रकारे तयारी केली? जे की प्रेक्षक आता जे ऐकणार असतील आपले, त्यांना त्याचा उपयोग होईल. हो. अगदी. होतं काय, की एकदा आपण ठरवलं, की परिक्रमा करायची, की मग ती ओढ आपल्याला लागायला लागते. सगळंच कन्फ्युजन असतं कारण अ, प्रत्यक्ष गाईड करणारे लोकं त्यावेळेला कमी होते. नव्हते असं म्हणणार नाही. पण प्रत्यक्ष गाईड करणारे लोकं नव्हते. मग यांनी हे केलंय, त्यांनी ते केलंय, असं थोडंफार ऐकून पायी चालण्याची थोडी तयारी केली. साधारण एक 20 किलोमीटर दिवसाला मी पायी चालत असे. सकाळी 10, संध्याकाळी 10 अशी एक तयारी केली आणि दुसरं म्हणजे सामान घेऊन पायी चालायचं. तर साधारण एक 10-12 किलो सामान घेऊन पायी चालायची तशी तयारी केली होती. बाकी मनाने जरा हे घेतलं होतं, की आपल्याला कसंही केलं तरी परिक्रमेला जायचं आहेच. आणि ही शक्ती त्यावेळेला कुठून येते सांगता येत नाही. म्हणजे त्यावेळेला ते मन आपोआप पक्क होत जातं, की काहीही झालं तरी करायचंय. आणि मग अशा फारशा तयारीची गरज अशी पडत नाही. पण पायी तयारी केली पायी चालण्याची, की थोडं सोपं जातं हे नक्की. अशा बाकी विशेष अशी काही तयारी नाही केली. बरोबर. तुम्ही परिक्रमा कुठून सुरू केली? साधारण म्हणजे ओंकारेश्वरवरनं की अमरकंटक? पहिली परिक्रमा मी ओंकारेश्वरनं सुरू केली आणि दुसरी अमरकंटकवरनं सुरू केली. हां, बरोबर. म्हणजे दुसरी जी आता चालू आहे तुमची, ती हो, अमरकंटकवरनं. हो, बरोबर. हो, आणि पहिली ओंकारेश्वरवरनं. मग परिक्रमा हो. तुम्ही सुरू केल्यानंतर तुमचा परिक्रमेत दिनचर्या कशी असायची? म्हणजे सकाळी उठून पहिलं काय, नंतर काय, असं कशी दिनचर्या असायची? सुरुवातीला तशी लवकर उठण्याची सवय आधीपासून होती, त्यामुळे लवकर उठण्याचा त्रास असा गेला नाही. पण सकाळी उठल्यावर बालभोग करण्याची अजिबात सवय नव्हती. कारण सकाळी पटापट आटोपून आपल्या कामाला जायचं. बरोबर. आणि आश्रमांमध्ये वगैरे कसं, की तुम्ही बालभोग करून जा, तुम्ही चहा पिऊन जा, असं. तर ते थोडंसं त्रासदायक व्हायला लागलं अगदी सुरुवातीला. पण नंतर सकाळी साधारण एक 3:30-4 ला उठून अ, व्यवस्थित आपलं फ्रेश होऊन पूजापाठ, अंघोळ करून मग निघायचं. मग कोणीतरी 10, सव्वा 10ला बालभोगाला थांबवणार, कोणीतरी चहाला थांबवणार आणि मुख्य म्हणजे दिनचर्येचा जर आपण विचार केला, तर एकसारखी दिनचर्या ही परिक्रमेत असूच शकत नाही. कारण आपण आता आपण नाश्ता करू म्हणून आपल्याला नाश्ता मिळत नसतो किंवा आता आपण जेवू म्हणून आपल्याला जेवायला मिळत नसतं. ते मैयावर अवलंबून असतं. आपण एखादी गोष्ट ठरवली आणि ती झाली, तर ती परिक्रमेत होत नाही. कारण मैया जे ठरवेल, बरोबर. तेवढंच फक्त परिक्रमेत होत असतं. मग कधी 1 वाजता जेवण, कधी 3 वाजता जेवण, कधी 1 वाजता त्याच्या आधी विश्रामाला थांबून जायचं, कधी चहाच चहा दिवसभर. तर बरोबर. दिनचर्या फक्त एकच, सकाळी उठायचं, पूजापाठ करायचा आणि पुढे निघायचं. पुढे बरोबर. निघालं, की जे मैया समोर आणेल, ते ते तसं होत जाईल. ते करत असं एक साधारण होतं. बरोबर, बरोबर. परिक्रमा तुम्ही जेव्हा करत होतात, तेव्हा तुम्हाला काय अडचणी आल्या? म्हणजे चालण्याबद्दल शारीरिक, मानसिक अशा कुठल्या अडचणी आल्या? अ, परिक्रमा करत असताना सुरुवातीला ठरवलंच होतं, की आपल्याला काहीही झालं तरी पुढे जायचंय. हं, त्यामुळे मानसिक अडचणी फारशा नाही आल्यात. हं, शारीरिकमध्ये हो, काही वेळेला इतकी चालायची सवय नसते, तर थोडीशी होती मला त्यामुळे ठीक आहे. पण कधी जर जास्त चालणं झालं तर पाय दुखायचे. हं, पण इतरांना आले तसे छाले कधी पायाला आले नाहीत. हं. आणि त्यानंतर परिक्रमेत जेव्हा आपण चालतोय, तेव्हा कधी सोबत असते, कधी सोबत नसते. बरोबर. तर त्यावेळेला सुरुवातीला सोबत होती, पण नंतर ज्यावेळेला एकटं चालण्याचा योग आला, त्यावेळेला सुरुवातीला थोडीशी भीती वाटली, की आपण जंगलातनं जातोय. तर मानसिक तो एक भाग, पण तोही पुढे मैयानी अ, अनुभवातून मी तुम्हाला सांगेन किंवा अ,
ती भीती तिने घालवली आणि असे अनुभव दिले, की नुसती भीती घालवली नाही, ती रागवली, की "तू माझ्या परिक्रमेला येतेयस, माझ्यावर अवलंबून आहे, घाबरतेस काय? घाबरायचं असेल तर इथून बोरिया बिस्तर उचल आणि परत जा." बरोबर. तर असं सुद्धा तिने फटका दिलेला आहे म्हणजे. तर तर अडचणी अशा फार नाही आल्यात. तर तुमच्या अनुभवाबद्दल तुम्ही थोडं सांगा म्हणजे परिक्रमेतले काय तुम्हाला अनुभव आले? त्याच्याबद्दल थोडं आ ऐकूया. आता हाच विषय निघालाय तर हाच सांगते कारण कुठले अनुभव सांगायचे, कुठले नाही असं अशी काही विशेष तयारी नाही. ते बरोबर. आपण इतकं जगलेलो असतो परिक्रमेत, की तुम्ही प्रश्न विचारला, की आपोआप कुठेतरी काहीतरी लिंक होतं आणि तो अनुभव बाहेर पडतो. तर झालं असं हाच अनुभव आता सांगते, की मैयाने भीती कशी घालवली आणि फटका कसा दिला. अ, होशंगाबादच्या पलीकडच्या तीरावर बुधनी नावाचं गाव येतं. तो जंगलाचा भाग आहे. तर त्यावेळेला माझ्यासोबत पुण्याचे तांबे बाबा होते. आम्ही दोघं जण त्यावेळेला पायी जात होतो. तर झालं असं, की आम्ही जंगलातनं पुढे जात होतो आणि भूक लागायला लागली साधारण 1:30 दुपारचा वाजला असेल. मग आता गावाकडे वळायचं. कारण तोपर्यंत गावाकडे वळायचं नाही. जितका किनारा शक्य होईल तितका किनारा घेत जायचा. असं त्यावेळेला एक मनात होतं. आणि आता हायवेचा आवाज यायला लागला रस्त्यावर. म्हटलं हां, चला ठीक आहे. त्या बाजूला हायवे आहे म्हणजे कुठेतरी ढाबा असेल, कुठेतरी कॉलनी असेल, कुठेतरी आश्रम असेल आणि म्हणून आम्ही त्या आवाजाच्या दिशेने निघालो. तसा हायवे लागला सुद्धा आणि हायवे लागल्यावर तिथे बेंचेस होते बसायला. म्हटलं चला आता एवढं चालत आलोय तर बसूया. बसायला गेलो तर जे माझ्यासोबत तांबे बाबा होते ते असे अगदी आश्चर्यचकित होऊन बघायला लागले. म्हटलं, "काय बाबा काय बघताय तुम्ही?" तर त्यांनी मला एक बोर्ड दाखवला. त्या बोर्डवर लिहिलं होतं, ज्या वाटेतनं आम्ही बाहेर आलो होतो ना, ज्या जंगलातनं, तर तिथे लिहिलं होतं, की "इस जंगल में जाना मना है, आदमखोर शेर पाये गए हैं." आणि त्यातनं आम्ही सुखरूप बाहेर आलो होतो. त्यात आम्ही आराम केला होता, बसलो होतो. आता खरं तर त्यातनं बाहेर आल्यानंतर या गोष्टीचा विचार करायला नको होता. पण मन माझं तिथेच घाबरलं. तिथे खाली फोन नंबर दिला होता. बरोबर. खरं तर मी सुखरूप बाहेर आले होते. मला यत्किंचितही भीती वाटली नव्हती. तरी पण मी फोन लावला. फोन लावला तर तो अधिकारी मला म्हणतो, "आप जिंदा वापस आ गए हो?" अरे बापरे! का बरं बाबा? असं का विचारतोय? तर म्हणले 2 दिवसांपूर्वी अ, या चौकातून बुधनीच्या चौकातून एका नरभक्षक वाघानी एक लहान मुलगा पळवून नेला. अरे बापरे! तिथे माझ्या मनात बसली भीती. तिथून पुढे नांदनेर नावाचं गाव येतं. तिथे पुन्हा सगळ्या ह्याच चर्चा व्हायला लागल्यात. त्या गावात सुद्धा एका बाईवर वाघाने हमला केला होता. आणि मग मला थोडंसं असं वाटलं, की बापरे! म्हणजे गावात सुद्धा वाघ येऊन हमला करतायत, इतके नरभक्षक वाघ आहे आणि मी थोडी घाबरले. तर तिथे एक 20 वर्षाचा 20-22 वर्षाचा मुलगा होता. मी त्याला विचारलं, की "बाबा रे, आम्ही ज्या ठिकाणी थांबलो होतो ना, त्या आश्रम नव्हता, एक पडकी शाळा होती. त्या शाळेला छतच नव्हतं आणि सगळे झाडं-झाडं वर होते. आणि तो बिबट्या होता जो नरभक्षक होता. आणि माझ्या मनात प्रश्न आला कारण लहानपणी मी जिम कॉर्बेट खूप वाचलेला आहे. बरोबर. त्यामुळे माझ्या मनात असा प्रश्न आला, की या वरच्या हां. झाडांवरनं बिबट्या येऊ शकतो आणि बरोबर. अशा वेळेला आपण काय करायचं? खरं म्हणजे तिथे माझी श्रद्धा कमी पडली. पण हा जो 20-22 वर्षाचा मुलगा आहे, त्याच्याजवळ जेव्हा मी विषय काढला, अंकित राजपूत त्याचं नाव, तर तो मला म्हणतो, "मैया तुम बोरिया बिस्तर उठाओ घर जाओ. तुम्हारी लायकी नहीं है परिक्रमा करने की." अरे बापरे! एवढे मोठे शब्द आणि छोटूसा पोरगा तो. मतलब भैया जी ऐसा क्यों बोल रहे हो? आपको समझता है क्या कुछ? आप मैया की परिक्रमा कर रहे हो ना? चलो आपको एक से मिलाता हूँ. त्याच वेळेला रात्री 9:15 झाले असतील. त्याच वेळेला तो मला घेऊन गावातल्या एका बाईकडे गेला. तिच्या हातावरती साधारण 19 ठिकाणी वाघानी हमला केलेला होता. तिने तिचा अनुभव सांगितला तो असा, की ते मोहाचे फुलं वेचायला गावाबाहेर गेली होती. तिथे एक परिक्रमावासी बसला होता झाडाखाली. तो 1.5-2 तास बसला. त्यानंतर ही जी माताजी होती म्हातारी, ही त्याच्याशी बोलत तासभर बसली आणि मग तो परिक्रमावासी निघून गेला. परिक्रमावासी निघून गेल्यावर 15व्या मिनिटाला त्या वाघाने या बाईवर हमला केला. मात्र 2-2.5 तास
तिथे जो परिक्रमावासी बसला होता त्यावर वाघांनी हमला केला नाही. बरोबर. म्हणजे काय? तर परिक्रमा जेव्हा आपण करत असतो, तेव्हा आपल्या सुरक्षिततेची जबाबदारी ही सर्वस्वी मैयाची असते आणि ती आपल्यासोबत चालत असते. हे आता तुम्हाला कळलंय, मग तुम्ही का घाबरता मैया? तुम्ही बिनधास्त परिक्रमेला जा. असा हा तो अनुभव, की एका 20 वर्षाच्या मुलानी मैया त्याच्यात मैया रूपच म्हणेन मी त्याला, हो. की मैयानी तशा प्रकारे रागवून, अनुभव देऊन, फटका देऊन समजवलं, की "मी आहे, तू कशाला काळजी करतेस? तू बाहेर आलीये त्या जंगलातनं, तरी सुद्धा मूर्खासारखी काळजी काय करतेस?" असा हा अनुभव आहे. ते आपल्याला दिसत नाही, पण त्या प्राण्यांना दिसतं आपल्याबरोबर मैया आहे ते. अगदी, त्याच अगदी. पद्धतीने असं आहे ते. तर हा चांगलाच तुमचा अनुभव आहे. असाच दुसरा कुठला अनुभव परिक्रमेतला? काय? अनुभव बरेच आहेत. बरेच म्हणजे अगदी सांगायचं झालं तर दिवसाला कमीत कमी 7 ते 8 इतके प्रचंड अनुभव आहेत. याचं कारण असं, की ज्यावेळेला माझ्यासारखी व्यक्ती परिक्रमेला निघते, माझं 38 वर्षाचं वय होतं तेव्हा संसाराच्या अगदी जो आपला मधला कालावधी असतो, की संसार पूर्णही झाला नाहीये आणि अगदी सुरुवात आहे असाही भाग नाहीये. अशा वेळेला अनेक इच्छा, आकांक्षा, अपेक्षा या सगळ्या या कालावधीमध्ये असतात. तर त्यावेळेला परिक्रमा घडण्याचं मला तरी असं कारण वाटतं, की मला खूप शिकायची आवश्यकता होती, की पुढे आयुष्य कसं जगलं पाहिजे, कसं स्वीकार कसा केला पाहिजे. तर या सगळ्यासाठी मैयानी त्या वयात माझ्याकडनं परिक्रमा करून घेतली आणि त्यामुळे तिने मला प्रचंड अनुभव दिले. त्यातला सगळ्यात एक छान अनुभव असा सांगते, की मैयानी मला तिच्या जवळ बोलवून घेतलं. अगदी परिक्रमा झाल्यानंतर. हं. झालं असं, की मी महेश्वरला आसनाची गोष्ट आहे. महेश्वरला मैयाच्या किनाऱ्यावर मला अचानकपणे रडू यायला लागलं. कारण काही कळेना. म्हणजे डोळ्यातनं घळघळ अश्रू येतायत, हुंदके येतायत. पण आपण कशासाठी रडतोय हेच कळत नाही. आणि अगदी मोठ्या-मोठ्याने लहान मूल रडतं तसं हुंदके देऊन मी तिथे मैयाच्या पाशी बसून रडायला लागली. एक तिथलेच आश्रमातले बाबाजी आले, हृदयगिरी त्यांचं नाव. अगदी तरुण संन्यासी हं, आणि ते मला म्हणाले, "क्यों रो रही हो?" म्हटलं, "पता नहीं." तर म्हणे, "आपको घरवालों की याद आ रही है." मग मी विचार केला, खरंच असं आहे का? तर असं नव्हतं. मला घरच्यांची आठवण येत नव्हती, कारण अधनं-मधनं बोलणं होऊन जात होतं. मग काय करत-करत लक्षात आलं, की एक दिवस आपली परिक्रमा संपेल आणि आपण नर्मदा मैयापासून दूर नागपूरला जाऊ. बरोबर. आणि मग आपल्याला हवं तेव्हा मैयाला भेटता हं. येणार नाही. कारण नागपूरहून जवळ म्हणजे जबलपूर, पण ते सुद्धा साधारण 4-5 तासाच्या अंतरावर. आणि मग आपण असं सारखं-सारखं मैयाला भेटू नाही शकणार. मग कसं करायचं? ह्या विचारांनी मला रडू येत होतं. मग मी त्यांना सांगितलं. तर ते मला म्हणाले, "एक काम करो, आप यहाँ रह जाओ हमारे आश्रम में." म्हटलं, "ठीक आहे, पण किती दिवस राहणार ना? घर-दार सगळं तिकडे. महिनाभर राहीन, 15 दिवस राहीन, वर्षभर राहील, पण शेवटी तर मला घरीच जायचंय." मग मी त्यांना म्हटलं, की "ऐसा थोड़ी हो सकता है, वो तो हमेशा के लिए नहीं हो सकता. जब मेरा मन करेगा, तब मैं मैया को नहीं मिल सकती." तर ते मला म्हणतात, "एक काम करो, फिर यही सेटल हो जाओ." आता मी एकटी इथे सेटल होणार. माझे सासू-सासरे नागपूरला, माझे आई-वडील नागपूरला, नवरा नागपूरला, मुलगा नागपूरला. मी बरोबर. त्यांना म्हटलं, "नाही, हे काही शक्य नाहीये." तर ते मला म्हणतात, "देखो, मैंने तो बोल दिया. तुम सारे परिवार को लेके यहाँ आ जाओ. अब मैया जाने और तुम जानो." खरं. मी म्हटलं, "चेष्टा करतायत माझी हे." आता म्हणजे किंवा मला मन माझं शांत करायला म्हणतायत, की "हं, येशील तू." आपण एखाद्याला सांत्वना देतो ना, की "हां, हां, होऊन जाईल अगं." असं ते मला म्हणतायत. आणि तो विषय तिथेच संपला आणि त्यानंतर साधारण 8-10 दिवसांनी मला माझ्या मिस्टरांचा फोन आला आणि ते मला म्हणाले, की "आपण इंदोरला बिझनेस सुरू करतोय आणि मी घर वगैरे सगळं पाहिलंय. तुझी परिक्रमा पूर्ण कर आणि आपल्याला सहकुटुंब, सहपरिवार इंदोरला शिफ्ट व्हायचंय आणि इंदोरपासून अगदी 1.5 तासाच्या अंतरावर म्हणजे ज्या ठिकाणी मी आज राहतीये, इथे बरोबर. इंदोरला माझं गुरुस्थान पण आहे नाना महाराज तराणेकर. ते पण स्थान आहे आणि मैया अक्षरशः 105 किलोमीटर हायवेवर माझ्या घरापासून आहे. बरं. कितीही तुम्ही हळू गेलं तरी 2.5 तासाच्या वर मला मैयाला
भेटायला वेळ लागत नाही. सकाळी जाऊन संध्याकाळी परत येता येतं आणि आता इथे घर बांधलं, इथे सगळा बिझनेस सेट केला. त्यामुळे आता मी पर्मनंट मैयाच्या आणि सद्गुरूंच्या जवळ आलेली आहे. बोलवून अशा घेतलं. पद्धतीने तिने बोलावून घेतलेलं आहे. खरं. नर्मदे हर जावसावड अनुभव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. जी आपण इच्छा करतो किनाऱ्यावर, ती कशी पूर्ण होते बघा. आता जो तुमचा अनुभव आहे, तो प्रत्यक्ष मैयानी तुमची तिच्या जवळ येण्याची इच्छा पूर्ण करून घेतली एकदम. स्वतःहून अगदी, तुम्हाला काही हे न करता. तर दररोज तुम्ही अगदी. परिक्रमेमध्ये चालायचा जेव्हा 30-40 किलोमीटर, तेव्हा तुम्हाला काही त्रास जाणवला का चालताना? दररोजचं 30-40 किलोमीटर चालताना काही त्रास जाणवला? नाही चालताना असा त्रास म्हणजे अ, नेहमीच असा नाही जाणवला. हो, पण कधी पोट खराब होणं, कधी पाय दुखणं आणि याच्यावरनं एक अनुभव सांगते बघा. अ, आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना मध्य प्रदेशातल्या थंडीची कल्पना नसते. बरोबर. मध्य प्रदेशात थंडी आता सुद्धा बघा मी शाल घेऊन बसले. तिथे आणि अशी हं, बोचरी थंडी असते. बरोबर. तर मला पण कल्पना नव्हती आणि परिक्रमेत आपल्याला मैयाच्या पाण्यानीच अंघोळ, थंड पाण्यानीच अंघोळ ती सवय नव्हती शरीराला, की हं, अगदी पूर्ण 12ही महिने थंड पाण्याने अंघोळ करायची. बरोबर, तर काय झालं रावेरखेडीच्या अलीकडे कुठेतरी मला ताप चढायला सुरुवात झाली बरोबर. आणि त्यावेळेला माझ्यासोबत एक ग्रुप होता, पण तो फक्त असा चालण्यापुरता होता. असं मैत्री किंवा असं झालं नव्हतं, तितकी ओळख झाली नव्हती, की मी कोणाला हक्कानी म्हणावं, की नाही तुम्ही थांबा माझ्यासाठी, की माझी तब्येत बरी नाहीये. हं, असं काहीच नव्हतं. हं, आणि आपल्याला एकटं चालावं लागेल अ, अशी कल्पना पण याच्या आधी आली नव्हती. झालं असं, की मला चांगला तरी असावा 102, 103 मोजला नाही. हं, पण डोकं अत्यंत दुखायला लागलं होतं. व्हॉमिटिंग्ज व्हायला लागले होते. चालायची अजिबात इच्छा नव्हती. आणि मनात आलं, की आता जिथे आपण आश्रमात जाऊ, तिथे आपण थांबायचं आणि उद्या आपण आराम करायचा आणि हं, परवा निघायचं पुढे. बरोबर. आणि तिथे मी गेले रावेरखेडीच्या आश्रमामध्ये. हं, छान गरम-गरम कढी खिचडीचं जेवण तिथे मिळालं. मला वाटतच होतं, की तापासारखं आहे तर लाईट आणि असं छान गरम-गरम काहीतरी मिळायला पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अ, सगळेजण निघाले आणि आश्रमातले जे महंत होते ते म्हणाले, "मला बाहेर जायचंय. तुम्ही थांबा, पण इथे तुम्ही पाणी जरी मागितलं तरी तुम्हाला काही नाही. जे काय तुम्हाला करायचंय स्वयंपाकही तुम्हाला तुमचा करून घ्यायला लागेल." हं, म्हटलं एवढी तर ताकदच नाहीये आपल्यामध्ये. आता काय करावं? तर ते महंत म्हणाले, "माताजी ऐसे करो, अभी चाय बना देता हूँ, दवा खा लो, चाय पी लो और 5-6 किलोमीटर आगे और आश्रम है, वहां जाके रुक जाओ." तर ठीक आहे बाबा, आता दुसरा इलाजच नाहीये. आणि त्या दिवशी मात्र असं झालं, की मी सकाळी उठल्यावर पहिल्यांदा फ्रेश होऊन आले, पण अंघोळ केली नाही. कारण थंडी प्रचंड होती आणि मला असं वाटलं ताप चढेल. आपण पुढच्या आश्रमात थांबतोय, तिथेच आपण अंघोळ, पूजा सगळं करावं. असं म्हणून मी आपली तयारी केली, बॅग खांद्याला लावली आणि निघाली पुढे. बाकीचा ग्रुप थोडा आधी पुढे निघून गेला होता. आणि दादा तुम्हाला काय सांगू, कुठून ताकद आली माहित नाही. माझा ताप कुठे गेला माहित नाही. माझ्या खांद्यावरची बॅग मागून अशी कोणी उचलून धरलीये. त्याचं वजनच मला जाणवलं नाही. अगदी वजनच मला जाणवलं नाही. जणू काही अशी बॅग उचलून धरली आणि तर पुढे मी निघाले. जो ग्रुप पुढे निघाला होता, त्यांच्या सुद्धा मी पुढे निघून गेले. इतकं फास्ट मलाच नाही कळलं, की मी कसं काय करतीये. आणि मग तो जो आश्रम दुसरा होता, तिथे थांबले. तिथे पूजा-पाठ, अंघोळ सगळं करून परत पुढे निघाले आणि त्या दिवशी मी जवळ-जवळ 40 किलोमीटर चालले, ताप असताना सुद्धा. तर अशी एक मैयाची हे असते, की तिची जर इच्छा असेल, की हिला ताप आहे, पण हिला आपण चालतं केलं पाहिजे, तर ती आपल्याला बरोबर चालतं करेल. त्रास जाणवलाच नाही मला. कुठे मला वजन जाणवलं नाही, कुठे मला थकवा जाणवला नाही आणि अगदी अजिबातच नाही. तर असे छोटे-मोठे त्रास झालेत, हां, पण आपल्याला त्रास होतो ना, त्यापेक्षा जास्त आपल्या आईला त्रास असतो. हं, आपलं मूल त्रासात आहे हे कुठलीच आई सहन करू शकत नाही. तसं ती नर्मदा मैयाही सहन करू शकत नाही. शिकवण देते, त्यावेळेला रागवते, फटका मारते, लाड पण करते आणि आपल्याला त्रास होत असेल कुठे, तर ती आपल्याला सोबत पण करते. हा मला वाटतं प्रत्येक परिक्रमावासीचा हा अनुभव निश्चित आहे. अगदी. आणि ती सोबत असतेच. हं, म्हणजे याच्यावरनं तुम्हाला एक मला अनुभव आठवतोय. मी शूलपाणीतल्या झाडीतली गोष्ट आहे. हं,
तर शूलपणीच्या झाडीत आम्ही सगळेजण सोबत होतो. कारण तिथे अ, त्यांचे जे ग्रुप्स असतात, पोर्टर लोकं असतात तिथे. आजकाल पोर्टर लोकं झालेले आहेत. हिरालाल रावत त्यांचा बरोबर. हेड आहे. हं, पूर्वीच्या काळी हं, म्हणजे आजपासनं काही 1-2 दशकांच्या आधीची गोष्ट असेल. हं, हिरालाल रावत हा मामा लोकांचा म्होरक्या होता. हं. मामा लोकं म्हणजे ते जे लुटायचे हो, पहिले. हो, हो. तर त्याच्या मागचं तुम्हाला एक आध्यात्मिक कारण सांगते. हं, एकतर ते मामा, हं. मामा म्हणजे आईचे भाऊ हो. आणि ते का लुटतात? तर त्यांचं व्यावहारिक कारण असं होतं त्यावेळेला, की तो डोंगराळ भाग आहे. तिथे शेती होणं तितकंसं शक्य नव्हतं बरोबर, आणि त्या लोकांना दुसरा काही अर्निंग सोर्स नव्हता. बरोबर, म्हणून मग परिक्रमावासींकडनं गरजेपुरतं सामान ते लुटून घ्यायचे. बरोबर. अंग वस्त्र सोडले तर बाकी सगळं लुटून घ्यायचे. लज्जा वस्त्र सोडले तर बाकी हं, सगळं लुटून घ्यायचे आणि परिक्रमावासीला इजा न करता पुढे जाऊ द्यायचे. बरोबर. हे झालं व्यावहारिक कारण. हं, पण त्यामागचं आध्यात्मिक कारण असं आहे, की ज्यावेळेला आपण आपल्या आईकडे जातो, मग हं, आपण आपल्या आईकडे आयुष्यात अनेक वेळा जात असतो. हं. त्यातली सगळ्यात पहिली वेळ म्हणजे जन्म घेताना ज्यावेळेला आपण आईच्या गर्भात जातो, हो. ती वेळ. हं. काय घेऊन येतो हो आपण त्यावेळेला? बरोबर. काहीही घेऊन येत नाही. त्यानंतर सुद्धा मी माहेरी जाते म्हटल्यावरती मी असेन तशी निघून मी माहेरी जाते. कारण मला माहीत असतं, की इथे अगदी. माझ्या सगळ्या गरजा पूर्ण होणार आहेत. आणि अगदी तुम्ही बघा, एखादी आई आपल्या मुलाला घेऊन माहेरी जाते आणि पहिले गेल्यावरती काय करते? "अगं आई, बाळाला भूक लागली वरण-भात कालव बरं." हं, म्हणजे माझीच काय, माझ्या लेकरांची सुद्धा गरज माझी आई पूर्ण करणार आहे. मग मी तिथे जाताना हं. माझं सगळं सामान घेऊन का जाऊ? आणि हे सांगण्यासाठी, हा धडा देण्यासाठी हे मामा लोक तुमच्याकडचं सगळं लुटून घेतात. बरोबर. कारण तिथून तुम्ही पुढे गेल्यानंतर सगळं तुम्हाला परत परत मिळतं. ते दुसरे जे सेवा करणारे लोक आहेत, ते तुम्हाला कपडे देतात, लत्ते देतात, ते तुम्हाला अन्न देतात, ते तुम्हाला पैसे देतात खर्चायला. काय नाही म्हणजे इथे सगळं लुटल्या जातं. बरोबर, तिथूनही तुम्ही पास होऊन पुढे जाता आणि बरोबर. मैया तुम्हाला सगळं देते. तर आईकडे तुम्ही येता आहात, हं. तर तुम्ही अगदी खुल्या हाताने यायला हवं. कारण तुम्हाला जेवढी गरज नाही, तुम्हाला जेवढी अ, काळजी नाही, तेवढी काळजी आणि तेवढी गरज मैया तुमची पूर्ण करून घेत असते. तर हे त्यामागचं आध्यात्मिक कारण आहे. तर त्या शूलपाणीच्या झाडीतला अनुभव मी सांगत होते. हं, तर तिथे सगळा ग्रुप होता आणि उंच सखल भाग आहे. हं. तर आता मामा लोकं लुटत नाहीत. आता त्यांची मुलं पोर्टरचं काम करतात. शूलपणीत आजकाल हे जे पोर्टर्स म्हणून काम करतात मामा लोकांची मुलं हं. आणि त्यांना आपण काहीतरी पैसे द्यायचे असा त्यांचा उदरनिर्वाह. बरोबर, आणि सगळेच पोर्टर करतात. तसा मी पण पोर्टर केला बरं का. बरोबर. आणि काहीतरी 2,000-2,500 रुपये ठरले 7-8 दिवसांचे हं, आणि ठीक आहे बाबा चला. हं, आणि आता त्याच्याजवळ सामान द्यायचं. हं, तर मी अशी माझी बॅग काढणार हं. आणि त्याला देणार. तेवढ्यात माझ्या मागून आवाज आला. आवाज असा आला, स्वतःच्या कर्मांचं ओझं दुसऱ्याच्या खांद्यावर द्यायचं असेल तर इथून परत जा, परिक्रमा करायची गरज नाही. मी मागे वळून पाहिलं, मला कोणीही दिसलं नाही. आवाज शुद्ध मराठीतून होता. हां. मी घाबरले. मी प्रचंड घाबरले आणि त्याला म्हटलं, "बाबा मी तुला तसेच पैसे देईन, पण माझं सामान काही तू घेऊ नको." की मला भीती वाटली आणि मी काही त्याला सामान दिलं नाही आणि त्याला म्हटलं, की "मी हळू पुढे होते, तू हं. बाकीच्यांचं सामान घेऊन ये." बरोबर. आणि मी पुढे निघाले. पण झालं असं ना, की मागचा जो ग्रुप होता, तो आणि माझ्यामध्ये अंतर खूप वाढलं आणि हे मागचे मागे राहिलेत आणि मी एकटीच पुढे निघून गेले. हं. चालता मी अशा वळणावर एका ठिकाणी आले, जिथे अगदी 1 ते 1.5 फूट वाट होती. अशी खडी चढाई होती. वाटेवर सगळे मुरूम होते आणि याहून पलीकडे साधारण 3-3.5 फूट असा अशी पायवाट अशी धसलेली होती खाली. म्हणजे आता इथून वरती 3-3.5 फुटच, पण वरती उडी मारायची, बरोबर. तरच तुम्ही जाऊ शकणार. हं, त्याहून गंमत म्हणजे उजव्या हाताला खाली हं, खोल दरी. हं. त्या दरीमध्ये नर्मदा मैया दिसतेय. केवढी? तर आपल्या या छोट्या करंगळी एवढी. म्हणजे आपण इतक्या उंचावर आहोत. अरे बापरे! आणि आपल्या
डाव्या हाताला असा खडा पहाड, की जिथे पकडायला काही नाही. नाही म्हणायला काही झाडं होती, पण ती सुद्धा बाभळीची, पकडू शकत नाही. आणि पाय घसरत होते. हं. आता काय करावं? म्हटलं येतील हे लोकं मागनं, तोपर्यंत थांबावं इथे. साधारण 12, 11:30, 12 वगैरे झाले असतील. आणि थोडा वेळ वाट पाहिली. 1 वाजला, सव्वा वाजला, दीड वाजला. अजून हे लोकं कोणी आलेलेच नाहीये. मग आता काय करायचं, काय करायचं? भीती तर वाटत होती, की आपण एकटं इथे जंगलात आहे. बरं, ह्या मार्गावरनं खाली उतरायचं ना उलटं, तर ते अजून डेंजरस. कारण चढताना तरी एक वेळ आपण आपला पाय रोवून चढू शकतो. बरोबर. पण उतरताना ते गोल-गोल, गोल-गोल जे मुरूम असतात, त्याच्यावरनं पाय घसरतात. आणि मी जोडे घालून परिक्रमा केली होती. त्यामुळे त्याच्यावरनं माझे जोडे अगदी घसरत होते. त्यामुळे मी परत जायचा पण विचार करू शकत नव्हते. आता कोणीतरी मला हात दिल्याशिवाय मी पुढे जाऊ शकणार नाही. कारण मी जर एकटीने उडी मारून पुढे गेले आणि समजा मी जर पडले खाली, तर माझा मृतदेह सुद्धा पण सापडायचा नाही. नाही. आणि आता सांगताना मी व्यवस्थित सांगू शकते, पण त्यावेळेला स्वतःचा मृत्यू समोर दिसला, बरोबर. की पहिल्यांदा थोडं घाबरायला होतं, पण त्याही पेक्षा जास्त घाबरायला मला एका गोष्टीने झालं. माझा मुलगा त्यावेळेला जेमतेम 12वी झाला होता. हं. आणि माझ्या मनात पहिला विचार हा आला, की आता जर का इथून मी डिसअपिअर झाली, कारण मृतदेह सापडायचाच नाहीये इथून पडल्यानंतर, हं. तर माझ्या मुलाला वाटेल, की आई नर्मदा परिक्रमेला गेली आणि परत आली नाही. हं. त्याचा देवावरनं विश्वास उडेल. देवा काहीही कर, पण असं करू देऊ नको. मग बरोबर. काय करायचं? मग माझ्या मनाने हे पक्क केलं, की इथे आपण पडणारच आहोत. हं. मग मी काय केलं, मी माझे जोडे काढले आणि पलीकडे 3.5 फूट फेकले. म्हटलं हो, जोडे पोहोचले. म्हणजे आता कोणी मागून आलं, तर त्यांना जोडे दिसतील, तर त्यांना कळेल, की बाबा इथे कोणीतरी पडलंय. म्हटलं मग जोडेच का बरं? मग बॅग पण फेकूया. जोडे हवेनी पडून जातील किंवा एखादं जनावर तिकडनं जाईल, तर त्याचा धक्का लागेल, जोडे पडून जातील. बॅग जरा जड-जूड असते आणि बॅग इथे आहे म्हटल्यावरती नक्कीच हं. कळेल, की बरोबर. इथे कोण व्यक्ती आहे. बॅगमध्ये प्रमाणपत्र असतं, आपली हं. वही असते, ज्याच्यात आपण स्टॅम्प घेतलेले असतात आश्रमांचे. मग मी बॅग काढली, बॅग फेकली. बॅग पण तिकडे जाऊन पोहोचली. हं. म्हटलं आता जर मी पडली, हं. तरी माझ्या घरी निश्चित हे कळेल, की आता आई पडली, आई गेली, आता काही आई वापस यायची नाही. माझा पोरगा त्याच्या जन्माच्या शेवटपर्यंत आई परत येईल म्हणून निदान वाट तर हां. बघणार नाही. बरोबर. म्हटलं एकदा मुलाशी बोलून घ्यावं म्हणून मोबाईल काढला. हां. इथे पाउच लावला होता कमरेला, त्याच्यात मोबाईल ठेवला होता. हं. शून्य नेटवर्क. हां. म्हणजे आता मी मुलाशी बोलू पण शकत नाही. मग आता मनात फक्त एकच प्रार्थना, की देवा माझ्या मुलाला कळू दे, हां. की आई परत येणार नाही. बरोबर. अजूनही माझं मन मी जिवंत राहील हे हां. एक्सेप्ट करायला तयार नव्हतं. आता उडी मारल्याशिवाय पर्याय नव्हता कारण 2:45 झाले होते. हां. अजून मी किती वेळ वाट पाहणार? हं. पुढे किती अंतर जायचंय हं. हे मला माहीत नाही. मन पक्क केल्याशिवाय हं. काहीच पर्याय नव्हता. हं. मी अक्षरशः अशा अशा अंगठे आत घेऊन मुठी वळल्या. 2 पावलं मागे सरकले हं. आणि अक्षरशः घट्ट मन केलं आणि माझ्या सद्गुरूंना आवाज दिला, "नाना हां. वाचवा." हां. आणि असं म्हणून मी उडी मारली आणि मी तिथे जाऊन पोहोचले. तिथे जाऊन पोहोचल्यानंतर मला विश्वास बसला नाही, की मी जिवंत आहे. का? तर मला कुठेही खरचटलं नाही. हां. मला कुठेही दुःखाची जाणीव झाली नाही आणि त्यानंतर मला असं वाटलं, की आपण बहुधा पडलो, आपण मेलो आणि आपण आता मेलोय. त्यामुळे आपल्याला आता कुठल्याही दुःखाची जाणीव होत नाहीये. पण मग आपण खरंच मेलोय का? हो. आपला देह आहे, की हां. आपण देहाच्या बाहेर आहोत? एकटं हे असल्यावर समजून घेण्यासाठी भयंकर कठीण परिस्थिती हो. होती ती. आणि हे समजून घेण्यासाठी ना मी असे माझे असे असे हात असे चाचपडायला सुरुवात केली हं. हात-पाय. आणि ज्यावेळेला मी अशी चाचपडत होते ना दादा, हं. त्यावेळेला मला इथे दंडाच्या खालच्या बाजूला हं. असे 4 बोटं, दोन्ही दंडांच्या खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला अंगठे हे जे असं आपण हां. पकडतो, बरोबर. बखोटीला जे आपण हां, हां. पकडतो, तसं माझ्या
दोन्ही दंडांना कोणीतरी पकडलं आहे. त्यांच्या बोटांचा मला स्पर्श जाणवला. बरं. मला स्पर्श जाणवला. दादा माझ्या लक्षात आलं, की एका बाजूला माझी नर्मदा मैया आहे आणि हां. दुसऱ्या बाजूला माझे गुरुदेव. सद्गुरू आहेत. सद्गुरू. आणि त्यांनी मला अक्षरशः उचलून तिकडे ठेव. असं उचलून ते इकडचं तिकडे ठेवलेलं आहे. त्यावेळेला मला जाणवलं, की मैया आणि गुरु हे खरं. आपल्या सोबत कायम असतात आणि लगेचच त्याची पूर्ती मला नर्मदा मैयाने दिली. तिथून मग आता मला कळलं, की आपल्याला इथे जर आपण पडलो नाही, हं. तर आपल्याला काही होत नाही. कारण ते आपल्या सोबत आहे. मग जरा मनातला शेर जागा झाला आणि मग मी त्या वाटेवर सुद्धा तड, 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 तड चालायला लागले हं. आणि फोन बाहेर काढला. हां. मुलाला केला असेल असं वाटत असेल सगळ्यांना, पण मुलाला फोन केला नाही. मी फोन केला माझ्या गुरूंना, बाबा महाराज तराणेकर, नाना महाराजांचे नातू. बरोबर. त्यांना फोन केला आणि मी सुरुची, हं. इतकंच मी बोलू शकले. त्यावर ते मला म्हणतात, हं. "बेटा, शांत हो. हं. आज सकाळीच नाना महाराजांना अभिषेक करताना आठवण करून दिलेली आहे, हं. की लेकरू परिक्रमेत आहे. लक्ष द्या. तुझ्यावरचं संकट टळलेलं आहे. आनंदाने, अगदी निर्भय होऊन परिक्रमा कर." आणि मी फोन ठेवला. मी त्यांना सांगितलं नव्हतं, की माझ्यावर असं-असं संकट आलंय. माझ्यावर असं-असं संकट येणार आहे, हेही मी त्यांना म्हणजे मला कल्पनाच नव्हती, की हो. मी अशा परिस्थितीत आहे, की बाबा मी आता शूलपाणीतनं जाते, काहीच नाही. पण माझ्यासोबत ते आहे, याची पुष्टी तिथे झाली. तिथून मला खूप रडायला आलं. रडायला याच्यासाठी आलं, की माझी श्रद्धा का कमी पडली? बरोबर. मी तिच्या भरोश्यावर जर निघाले परिक्रमा करायला, माझ्या गुरूंच्या भरोश्यावर जर मी निघाले परिक्रमा करायला, हो. मी अशी कशी स्वतःच्या मरणाचा विचार केला? का मला असं नाही वाटलं, की माझे गुरु मला सांभाळून घेतील? कुठेच काय काय असं मला इतकी श्रद्धा, इतका विश्वास मला एकदाही असं नाही वाटलं, की मी जिवंत राहील. प्रत्येक वेळेला मला असं का वाटलं, की आता मी मरणार आहे म्हणून किंवा आता माझ्या मुलाला आई दिसणार नाही म्हणून. माझ्या मुलालाही त्यांनी पदरात घेतलंय, मलाही त्यांनी पदरात घेतलंय. मग माझी श्रद्धा का कमी पडली? आणि मला असं हमसून रडायला यायला लागलं. थोडी पुढे गेल्यावर एक जरा मोकळी जागा मिळाली. मी तिथे बसले आणि ढसढसा रडले. मोठ्याने रडले, लहान मूल रडतं तसं. कारण ऐकायला कोणीच नव्हतं. आणि मग तिथून मी वर परत जायला निघाले. वर जाते तो एक साधारण 45-50 वयाची बाई. एवढा मोठा आपले दोन्ही हात मोठे केल्यावर जेवढा मोठा होईल तेवढा मोठा पितळेचा हंडा घेऊन बसली होती. ती मला म्हणाली, "हो गया रोना धोना, आजा, पानी पी ले." मी अशी ओंजळ केली, तिने तो घडा उचलून पाणी पाजलं मला. मला म्हणे, "तेरे बॉटल में पानी नहीं है, पानी भर ले." मी म्हटलं, "हो बाबा, हिला कसं कळलं?" म्हणून मी पाणी भरून घेतलं. शांत झाले, तिच्याशी थोड्या गप्पा केल्या. "माताजी आप कहाँ से हो? मैं इस गाँव से हूँ" वगैरे तिने सांगितलं. आणि म्हटलं, "मुझे किधर जाना है?" तिने रस्ता दाखवला. मी तिला विचारलं, "माताजी इतना बड़ा हंडा लेके पानी लाती हो, कहाँ से लाती हो?" आणि ती मला म्हणाली, "ये नर्मदा से लाती हूँ." म्हणजे पहा, थोड्या वेळापूर्वी करंगई एवढी बारीक नर्मदा मैया मी हो. पाहिली होती आणि त्याहूनही मी वर गेली आहे आणि ही मला म्हणते, की "ये नर्मदा से मैं पानी लाई हूँ." माझ्या डोक्यात काहीही प्रकाश पडला नाही. तिथून मी पुढे गेले. खापरमाळला जाऊन पोहोचले. तिथे गावात नंतर सगळेजण जमलेत बऱ्याच वेळाने. चर्चा झाल्या, "आम्ही या रस्त्याने आलो, आम्ही त्या रस्त्याने आलो." असं तसं. आणि मग मी सांगितलं, की असं-असं माझ्यासोबत असं-असं घडलं आज आणि अशी-अशी एक मैया भेटली आणि गावातले लोकं मला म्हणायला लागले, मूर्खात काढायला लागले, "काय सांगता म्हणे तुम्ही? आमच्याकडचं दरिद्र पहा म्हणे किती आहे. बरोबर. आमच्याकडे 18-20वी दरिद्री परिस्थिती. खायला सुद्धा एक ताटली आहे. पितळेचं भांडं तुम्ही म्हणता आणि ते एवढं मोठं? शक्यच नाहीये. बरोबर. तुम्हाला नर्मदा मैया येऊन दर्शन घेऊन गेली, "माताजी तुम तो सठिया गए हो, पीतल का इतना बड़ा घड़ा हमारे क्या 5 गाँव में किसी के पास नहीं है." आणि याची पूर्ती नंतर पुन्हा लगेच झाली. ते तावसे मैया आणि तावसे बाबा ते सुद्धा माझ्या सोबत होते. आम्ही तिघंच जण होतो ज्या मैयाने आम्हाला तिघांना पाणी पाजलं. त्यांनी पण नंतर येऊन मला सांगितलं, "हो," म्हणे, "आम्हाला सांगितलं, की एक मुलगी पुढे गेलेली आहे म्हणून." आणि तिचं काही वर्णन नाही, काही नाही. तर या शूलपाणीच्या झाडीमध्ये
सद्गुरू आणि नर्मदा मैया दोघंही माझ्यासोबत होते. हे दोघांनीही मला या अनुभवानंतर सांगितलं, की आम्ही तुझ्या सोबत आहोत. आम्ही तुझ्या सोबत होतो. बरोबर. हं. परिक्रमेमध्ये काही नियम असतात. म्हणजे परिक्रमा करताना अमुक करायला पाहिजे, अमुक करू नये. तर त्याच्याबद्दल हं. खूप माहिती दिली तर बरं प्रेक्षकांसाठी. अगदी, अगदी. हे परिक्रमेचे जे नियम आहेत, ते पूर्वापारपासून चालत आलेत आणि त्यावेळच्या परिस्थितीनुसार ते बांधले गेले. उदाहरणार्थ अंधार झाल्यावर परिक्रमा करू नये. तर त्यावेळेला आता आपल्याकडे स्ट्रीट लाईट वगैरे असतात. पण त्यावेळेला जे परिक्रमा करायचे, जंगलातनं परिक्रमा होती. अ, जंगली सरपटणारे प्राणी, जंगली प्राणी यांची भीती होती. आणि म्हणून त्यावेळेला नियम असा पडला, की सूर्योदय ते सूर्यास्त याच्या आतच आपण परिक्रमेत चालायला पाहिजे. आताही बऱ्या पद्धतीने हा नियम फॉलो करायला हवा. कारण आता माणूस नावाच्या एका प्राण्याची पण भीती वाढलेली आहे. बरोबर. त्यामुळे हा एक नियम आहे तो करायला हवा. त्यानंतर परिक्रमेतला महत्त्वाचा नियम आपल्याला स्वीकार शिकवणारा एक नियम जो आहे, हा अंगवळणी पाळायला हवा. याचं कारण असं नियम असा की कोणाला काही मागू नये अत्यंत गरज पडल्याशिवाय. भिक्षा मागायची तुम्हाला मुभा आहे. कारण त्यावेळेला तुम्ही एक संन्यस्त आयुष्य जगत आहात. त्यामुळे तुम्हाला तुमचं पोट भरण्यापुरतं 5 घरी भिक्षा मागून खाण्याची मुभा शास्त्राप्रमाणे दिलेली आहे. पण अ, कोणी काही दिलं तर त्याचा अपमान करू नये आणि कोणाला काही स्वतःहून मागू नये. हा परिक्रमेचा नियम म्हणण्यापेक्षा हा नियम व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी फार आवश्यक असा मला वाटतं. अ, एखादा आपल्याला एखादी वस्तू देतोय, त्याची त्यामागची काहीतरी भावना आहे आणि एखाद्याला आपण एखादी गोष्ट मागू नये, कारण असलेली परिस्थिती जी आपल्यावर आलेली आहे, तिचा आपल्याला स्वीकार करायचा आहे. थोडक्यात काय, तर आपली परिक्रमा ही मैयाच्या सांगण्यावर, मैयाच्या ठरवण्यावर होते. आपण तिथे बाधा टाकणारे कोणीच नाही. हा परिक्रमेचा जरी नियम असला, तरी आपल्या रेग्युलर आयुष्यात सुद्धा हा नियम आपलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी अत्यंत उपयोगी आहे असं मला वाटतं. बाकी छोटे-मोठे नियम जे खुर्चीवर बसू नये असा किंवा उच्चासनावर बसू नये असा. तर त्यामागे सुद्धा कारण हे आहे, की आपल्याकडे आपण बघतो शिक्षक शिकवतात ते वरच्या टेबलवर बसतात. मुलं लहान याच्यावरती बसतात. तर आसन किंवा खुर्ची किंवा उच्चासन हा एक अहंकार आपल्या मनात जागृत करतो. ज्यावेळेला आपण परिक्रमेला जातोय, त्यावेळेला मुळातच स्वत्व विसरणे हा हेतू असेल, तर अहंकाराला तिथे कुठे जागाच नाही. म्हणून मग उच्चासनावर बसू नये. स्वतःचंच आसन असावं. कारण त्या आसनावर आपण साधना करतोय आणि सायंटिफिक एक हे आहे, की त्याचे जे वेव्हज आहेत, त्याचे जे ऑरा म्हणा आपला किंवा त्याचे जे वेव्हज आहेत आपल्या भोवती तयार झालेले, ते आपल्याशी कनेक्टेड असतात. म्हणून कुठलेही संत किंवा कोणीही जे साधना करतात, ते आपलं आसन दुसऱ्याला देत नाही. असे अनेक प्रकारचे नियम परिक्रमेत आहेत, ज्याच्या मागे काही सायंटिफिक रिझन्स आहेत. सौंदर्य साधनांचा वापर करू नये. का करू नये? तर तुम्ही संन्यस्त जीवन जगताय. तिथे तुमच्या सौंदर्याची काही आवश्यकताच हो. नाहीये. तुम्हाला बाह्य अ, गोष्टींकडनं आंतरिक गोष्टींकडे वळायचंय. बाह्य स्वरूपाला तिथे काहीच महत्त्व नाहीये. तिथे तुम्हाला तुमचं अंतर्मन समजून घ्यायचंय. तुमच्या आतला तो शोध आहे. त्यामुळे मग तुमचं लक्ष सुद्धा आतमध्ये केंद्रित झालं पाहिजे. त्यामुळे तुम्हाला बाह्य शृंगाराची आवश्यकता नाही. पांढरे कपडे घालावे. पांढरे कपडे घालावे हा नियम आहे. याची 2 कारणं आहेत. एक तर तो सिम्बॉल आहे. की हा पांढरे कपडे घातलेला, कमंडलू दंड घेतलेला परिक्रमावासी आहे. तो परिक्रमेत आहे म्हटल्यानंतर आजूबाजूच्या लोकांना सुद्धा हे कळतं, की हा परिक्रमावासी आहे. याच्यासोबत मैया चालतीये, याच्यासोबत शक्ती चालतायत आणि त्यांची पूजा करता करता या परिक्रमावासीची सेवा हे जग करतात. हा एक त्या नियमामागचा उद्देश आणि दुसरा उद्देश पांढरा रंग हा शुचिर्भूततेचं लक्षण आहे. जसं तुम्ही आतून शुचिर्भूत होताय, तसं तुम्ही बाहेरूनही शुचिर्भूत असलं पाहिजे. पांढरा रंग हा अनेक गोष्टी आपल्यावर आल्या की तो परतून लावतो. मग त्या चांगल्या असो किंवा त्या वाईट असो, तो लाईट असो, त्या शक्ती
व्यक्ती असो, त्या काही असो, तुमच्या आतमध्ये पर्यंत भेदून कुठलीही बाहेरची गोष्ट जाऊ नये याचं प्रतीक म्हणून हा पांढरा रंग आहे. तर म्हणून परिक्रमा करताना पांढरी वस्त्र परिधान करावी असा नियम आहे. असे अनेक नियम आणि त्याच्यामागची अनेक कारणं आहेत आणि मला तरी असं वाटतं की ती आपण पाळली पाहिजेत. हो, बरोबर. तर परिक्रमेत तुम्हाला कोण कोण साधू संत भेटले? त्याच्याविषयी तुम्ही थोडी माहिती द्या. परिक्रमेतले साधू संत. जरूर, जरूर. नर्मदा मैया परिक्रमेत हं. ही जी पाणी देणारी बाई होती, आत्ता आपण ज्या अनुभवाबद्दल बोललो, हो, हो. माझ्यासाठी ती साक्षात नर्मदा मैया होती. साधू संत अनेक भेटलेत आणि आधी एका संतांबद्दल सांगते आणि मग मारुती राय हं, आणि अश्वत्थामा हं. या दोघांचं दर्शन कसं झालं ते सांगते. आपण सगळ्यांनी सियाराम बाबांचं नाव ऐकलेलं आहे. त्याला सियाराम बाबा म्हणजे आता ही 17-18 सालची गोष्ट आहे. हो. तर त्यावेळेला ते स्वतःच्या हाताने चहा करत असत. हं, तुम्ही त्यांचा आश्रम पाहिला, त्यांचा जो पलंग आहे त्याच्या तिथे खाली एक स्टोव्ह ठेवलेला हं, असायचा. हं, त्याच्यावरती त्याच्यावरती एक पातेलं ठेवलेलं असायचं. हं. साधारण एक 25-30 लिटर चहा होईल. अगदी जास्तीत जास्त म्हटलं तर 50 लिटर. हां. त्यापेक्षा मोठं पातेलं काही ते नव्हतं. हं, आणि मी असं ऐकलं होतं, की हं, ते सकाळी एकदा चहा, साखर, दूध त्याच्यात टाकतात हं. आणि झालं तेवढाच चहा आणि दिवसभर सगळे लोक तो चहा पितात. असं मी ऐकलं होतं. आता खरं संतांची परीक्षा बघू नये, पण आपण निर्बुद्ध, आपण मूर्ख. मी दुसऱ्या दिवशी सकाळी पटापट उठले. अगदी 4:30-5 ला अंघोळ वगैरे करून बाबांच्या समोर जाऊन बसले. बरं. आणि काय माझ्या मनात, की आता मी बघतेच, की हे चहा परत टाकतात का? हे दूध काहीतरी तर असेल. खरं. असं कसं? आपण सायन्सवाले, आपण खरं, खरं. सायंटिफिक व्यक्ती, आपण पी-एच-डी केलेलं, असं कसं असू शकतं? हां, असे विचार माझ्या मनात आले आणि मी सकाळी बरोबर 5, 5:15 ला तिथे बसले. 6 वाजता बाबा चहा करायचे. आणि मी जे बसलेत 5, 5:15 पासून तर 9:30 पर्यंत मी त्यांच्या समोरून हलले नाही आणि त्या तिथे बसले राहिले. बाबा ताटली वर करायचे, मग्ग्याने चहा घ्यायचे आणि ओतायचे कपांमध्ये. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. बरं गंमत अशी की त्या दिवशी होती एकादशी. एकादशीला सगळे लोक नर्मदा स्नान करायला येतात. त्याहून होती सॉरी एकादशी नाही, अमावास्या होती, सोमवती अमावास्या. आणि त्यावेळेला आसपासच्या गावातले सुद्धा लोकं नर्मदा स्नान करायला सोमवती अमावास्येला येतात आणि जवळ-जवळ 1000-1500 लोक त्या दिवसभरात आले असतील आणि माझ्या समोर 300-350 लोक येऊन चहा पिऊन गेलेत. मात्र त्याच्यात काहीही टाकण्यात आलं नाही आणि मला मग नंतर कंटाळा यायला लागला, की हे काही टाकत नाही असं म्हणून मी त्यांच्याकडे अगदी असं बघत असताना बाबा मला स्वतः म्हणाले, बेटा ये सिद्धी होती है, जाओ तुमको नहीं समझेगा. त्यांनी ओळखलं मला. त्यांना लक्षात आलं, की ही याच्यासाठी इथे बसलेली आहे. बसलेली. हो, त्यांनी म्हटलं मला ये सिद्धी होती है, तुमको नहीं समझेगा, तुम जाओ अभी. मला इतकी लाज वाटली ना, त्यानंतर ठरवलं. यांची परीक्षा. त्यानंतर अनेक भेटी झाल्यात म्हणजे अनेकदा बाबांच्या आता इंदोरलाच राहत असल्यामुळे अनेकदा सियाराम बाबांच्या याच्यात भेटी झाल्यात. तर लक्षात आलं, की खरंच आपण साधू संत आणि हे म्हणतो तर सियाराम बाबा म्हणजे आजच्या जगातले खरे संत. खूप भाग्यवान आहोत आपण लोकं, की आपल्याला त्यांचं दर्शन झालं. त्यांच्या हातनं प्रसाद मिळाला, त्यांचा आशीर्वाद मिळाला. तर परिक्रमेत अनेक संत भेटलेत, अनेक संत भेटलेत. अजून एका संतांबद्दल सांगते. ते मला भेटलेत आपल्या मणी नागेश्वर, भालोदच्या अलीकडे मणी नागेश्वर म्हणून आहेत. त्यांना मी नाव विचारलं. म्हणजे बसले, त्यांनी मला बोलवलं आणि इकडल्या-तिकडल्या गोष्टी झाल्या, कहाँ से है, क्या है? आणि मी त्यांना नाव विचारलं. मला पहिला धडा तिथे मिळाला. बरोबर. पहिला धडा तिथे असा मिळाला, की नदीचा उगम आणि संताचं कुळ, संताचं नाव हे कधीही विचारू नये. त्यांनी मला नाव सांगितलं नाही. पण पुन्हा सिद्धी, या सिद्धींचा उपयोग ते आपल्यासारख्या लोकांना योग्य तो धडा देण्यासाठीच करत असतात. त्यामागे त्यांचा स्वतःचा काहीही उद्देश नसतो. तर तिथे मी एकटी त्यावेळेला चालत होते. माझ्यासोबत कोणीच नव्हतं त्यावेळेला. तर
भूक लागलेली होती. मणिनागेश्वरला थांबलेलो म्हणजे सगळा ग्रुप होता, पण मी एकटी होते. बाकीचे लोक थांबले होते आणि माझ्या आधी बाकीचे लोक जाऊन पोहोचले होते. तर त्यांचा नाश्ता झाला होता आणि नाश्ता संपला होता. बालभोग संपला होता. तर ठीक आहे, थोडा वेळ थांबू आणि पुढे निघू. तर त्यांनी मला बोलवून घेतलं महाराजांनी आणि ते चक्क मराठीत माझ्याशी बोलायला लागले, की "या ताई बसा, काय म्हणता?" म्हटलं, "तुम्हाला कसं कळलं की मी मराठी आहे म्हणून?" तर ते म्हणाले, "ते जाऊ द्या हो." तेवढ्यात त्यांना एक फोन आला आणि ते फोनवर बंगालीमध्ये बोलायला लागले. म्हटलं, "अरे बापरे! यांना बंगाली पण येतं." आणि त्याच्यानंतर अजून कोणीतरी त्यांचा शिष्य आला, ते त्याच्याशी तामिळमध्ये बोलायला लागले. म्हटलं, "अरे बापरे! यांना तामिळ पण येतं." आणि मग माझं कुतूहल, माझी उत्सुकता जागी झाली आणि मी त्यांना विचारलं, "महाराज जी आप कितनी भाषा बोल लेते हो?" तर त्यांनी मला सांगितलं, की "आप दुनिया के पीठ पर जितनी भाषाएँ हैं, उतनी सब मुझे आती है क्योंकि मैं भाषा से बात ही नहीं करता। मैं तो अपनी भाषा में बात करता हूँ। आपको लगता है की मैं आपकी भाषा में बात कर रहा हूँ. हे खूप मोठं सायन्स आहे. कन्व्हर्जन ऑफ एनर्जी इंटू डिझायर्ड फॉर्म ही सिद्धी आणि हे कन्व्हर्शन आहे. तसे अनेक साधू संत भेटलेत, की त्यांच्यावरनं कळलं. आपण साधू संत भेटले आणि चमत्कार या 2 गोष्टींना आपण अध्यात्माशी जोडतो, पण ते अध्यात्मापेक्षा वेगळे नाहीत. किंबहुना अध्यात्म हे सगळ्यात वरचं सायन्स आहे, वैज्ञानिक आहे. आणि शेवटी चमत्कार म्हणजे काय? जे आपल्या तार्किक बुद्धीला समजत नाही, उलगडत नाही. तोच चमत्कार. आणि विज्ञान म्हणजे तरी काय? की चमत्कार. काहीतरी आहे, पण ते आपल्याला अजून उलगडलेलं नाही. तेच विज्ञान. तर मला तरी असं वाटतं, की अध्यात्म, चमत्कार, विज्ञान या सगळ्या एकच गोष्टी आहे आणि हे साधणारे लोकं, हे साधू संत आहेत. अनेक साधू संत भेटलेत. साधू संतांच्या भेटी तर झाल्यात, पण मारुतीरायांचं दर्शन झालं आणि अश्वत्थाम्यांचं दर्शन झालं. तर आधी मारुतीरायांचं सांगते. त्यावेळेला माझ्यासोबत तांबे बाबा होते आणि बाबांच्या गुडघ्याला जरा इजा झाली होती आणि व्हायचं असं, की आम्ही सकाळी निघालो साधारण 5:00-5:30ला निघालो. केवडिया हनुमान म्हणून केवडियाला मंदिर आहे मोठं हनुमानाचं, तिथून आम्ही पुढे निघालो. तर बाबा आपले थोड्या-थोड्या वेळाने थांबायचेत. आपण आता बसू. 15 मिनिटं झाले, की बाबा थांबायचेत. आपण आता बसू, आपण आता बसू. 9:30 पर्यंत तर ठीक झालं. मग नंतर थोडासा जंगलाचा भाग लागला. आणि मग मी बाबांना म्हटलं, की "बाबा आपण गाव जवळ आलं कुठलं, की मग आपण पुन्हा हे करूया. तोपर्यंत थोडंसं मन रमवावं लागेल. आपण 15-15 मिनिटं चालतोय आणि अर्धा-अर्धा तास बसतोय. मग आपण कसं पोहोचणार पुढच्या गावाला?" तर म्हणे, "हो गं, तुझं बरोबर आहे. पण आता करू काय?" मग मी त्यांना म्हटलं, की "असं करा ना, तुम्ही काहीतरी श्लोक म्हणा, काहीतरी जरा मन थोडंसं दुसरीकडे रमवा." तर म्हणले, "मला काही येत नाही. तुला काय वाटतं ते म्हण." आता हनुमानाच्या मंदिरातनं आम्ही निघालो होतो. हनुमान चालीसा नुकताच म्हणून झाला होता. मला आवडतो. मला मुखोद्गत पण आहे. तर एक असं अशी युक्ती आम्ही दोघांनी लढवली, की आपण काय करायचं 11 वेळा हनुमान चालीसा म्हणायचा. 1 वेळा म्हणायला साधारण 5 मिनिटं लागतात. म्हणजे 55 मिनिटं आपण चालूयात आणि मग त्यानंतर आपण 15 मिनिटं बसूयात. एका तासामध्ये 11 वेळा. असं. आणि आम्ही तसं करायला सुरुवात केली. साधारण आम्ही 3-3:30 पर्यंत असंच करत होतो. आता 3-3:30 पर्यंत किती तास झाले असतील? किती वेळा म्हणून झाला असेल? पण या सगळ्या कालावधीमध्ये काय झालं, शेवटी म्हणजे साधारण सांगते तुम्हाला एक 2:30 नंतर 2-2:30च्या सुमाराला माझ्या असं लक्षात आलं, की आपण जिथे बसतोय, तिथून आपल्या मागून एक म्हातारे बाबा येतात आहे आणि ते आपल्या पुढे जातात आहे. बरं, आता मागून आले आणि पुढे गेले. म्हणजे ते पुढे गेले ना, ते पुन्हा मागे कसे काय येतील? पण ते पुन्हा आमच्या मागे असायचे. बाबा कसे तर त्यांनी अशा वेण्या घालून असं छान मोठ्या अशा जटा त्यांच्या होत्या. दाढी होती लांब पोटापर्यंत, जानवं होतं आणि पंचा गुंडाळलेला होता आणि एक झोला लटकवलेला होता आणि उंच होते 6 फुटाच्या वरच असले पाहिजे. तर आणि रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या होत्या गळ्यामध्ये. तर एकदा काय झालं ते मागून आले आणि पुढे गेले आणि तिथेच बसलेत समोर जाऊन. पूल होता एक, पुलाला दोन्हीकडे काठ असतात. एका काठावर ते बसले होते, एका काठावर आम्ही दोघं बसलो होतो. नर्मदे हर, नर्मदे हर झालं. मग मी त्यांना विचारलं,
मतलब बाबा जी आपको देख रही हूँ, आप पीछे से आते हो और आगे चले जाते हो, फिर पीछे कब जाते? हम तो आपके आगे गए नाही, फिर आप पीछे कैसे गए? कोई दूसरा रास्ता है क्या? तर ते मला म्हणतात, "रास्ते तो बहुत है माताजी, आप कौन-सा रास्ता चुनती हो, वो आप पे निर्भर करता है." बापरे! म्हणजे म्हटलं काहीतरी वेगळंच उत्तर दिलंय. ठीक आहे बाबा असेल. मग आता काहीतरी बोलायचं. मग परत, "बाबाजी कहाँ से हो? कहाँ की मूर्ति?" "मैं तो यहीं से हूँ." "बरं बाबा ठीक है." नो स्पेसिफिक आन्सर्स. मग म्हटलं, "बाबा जी कब परिक्रमा उठाई आपने?" म्हणजे बहुत साल हो गए परिक्रमा उठा के. तर मला वाटलं यांची 3 वर्षाची परिक्रमा असेल. म्हणून मी त्यांना विचारलं, "अच्छा 3 साल की परिक्रमा उठाई है आपने?" "अरे नहीं माताजी 3 साल की कहाँ, उससे भी पहले की है." मग म्हटलं कोणी-कोणी ना 12 वर्षाची पण परिक्रमा घेतात. मग मला वाटलं 12 वर्षाची असेल. मग त्यांना म्हटलं, "बाबाजी 12 साल की परिक्रमा है आपकी?" "अरे नहीं माताजी अब तो याद भी नहीं." ठीक आहे बाबा असेल. आणि त्याच्यानंतर असं झालं, की आता आता विषय बोलून सगळे झाले होते. तर ते मला म्हणायला लागले, की "लेकिन तुमने बुलाया क्यों?" म्हटलं, "मैंने कहाँ बुलाया आपको?" तर म्हणे, "अरे तुमने बुलाया तो मैं आया हूँ. याद नहीं क्या तुमको?" मग मला काय वाटलं, की आपण कुठे मागच्या आश्रमात वगैरे भेटलो असू. त्यावेळेला कदाचित आपण त्यांना म्हटलं असेल, की "बाबाजी आगे मिलना." हां. म्हणून मी आठवायला लागले. नाही, मी म्हटलं, "नहीं बाबा जी, मैंने आपको नहीं बुलाया." तर म्हणे, "देखो माताजी, तुमने बुलाया तो मैं रुक गया तुम्हारे लिए. मैं तो अपने रास्ते जा रहा था. तुमने बुलाया क्यों ये बताओ?" नहीं बाबा जी, क्षमा कीजिए, आपको शायद ऐसा लगा होगा की मैंने बुलाया, लेकिन मैंने आपको नहीं बुलाया, आप कष्ट ना करें. आम्ही नमस्कार केला त्यांना, म्हातारे आहेत, मोठे आहेत, नमस्कार केला आणि मी बाबांना म्हटलंय, जे माझ्यासोबत बाबा होते, म्हटलं, "काय विचित्र माणूस आहे," म्हटलं, "मागेच लागलाय, बोलवलंच म्हणतोय. आपण कुठे बोलवलं?" म्हटलं, "जाऊ दे, आपल्याला काय करायचं, नमस्कार करू आणि सुटू," म्हटलं आपण. असं देखील मी बोलले. तर ते मला काय म्हणतात, "माताजी अब की बार बुलाओगे तो मैं नहीं आऊंगा." म्हटलं जाऊ दे ना, काय करायचंय आपल्याला बोलून तरी? काय गप्पाच मारणार आहे बसून? नका नका येऊ म्हटलं. असं मनात म्हटलं आणि त्यांना खूप पोलाइटली म्हटलं अगदी नम्रपणे, "नहीं, नहीं बाबा जी आप मत आइएगा. मैंने आपको बुलाया नहीं है और मैं आपको बुलाऊँगी भी नहीं. मुझे आपसे क्या काम होगा कि मैं आपको बुलाऊँगी? आपसे तो बातें हो गई है, नर्मदे हर हो गया है, तो आप अभी मत आना." तर ठीक आहे म्हणे आणि ते आपल्या वाटेने निघाले आणि आम्ही आपल्या वाटेने निघालो. निघाल्यावर म्हटलं चला हनुमान चालीसा परत सुरू करावा आणि गंमत सांगते दादा तुम्हाला, "जो सत बार पाठ कर कोई, छूटहि बंदी महासुख होई." ह्या वाक्यानंतर हनुमान चालीसा आठवेच ना. म्हणजे सकाळपासनं इतके वेळा म्हणून झाला असेल. रोज माझा सकाळ संध्याकाळला हनुमान चालीसा अनेक वर्षांपासून आहे. आठवेच ना असं कसं शक्य आहे? एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं. "जो सत बार पाठ कर कोई" याच्यानंतर आठवायलाच तयार नाही. अरे म्हटलं, "बाबा असं काय झालं?" तर बाबा एकदम मला म्हणायला लागले, "जो विचार मी करतोय तोच तू करतेस का?" आणि आम्हाला दोघांनाही एकदम असं वाटलं, की अरे बापरे! म्हणजे आपण सकाळपासून निस्वार्थपणे काहीही कारण नसताना 100 पेक्षा नक्कीच जास्त वेळा हनुमान चालीसा म्हटलेला आहे. कारण सकाळपासून जो हनुमान चालीसा म्हटला, तो जवळ-जवळ 3 वाजेपर्यंत म्हणजे कमीत कमी 7 तास. बरोबर. 7-10 तास साधारण झाले असतील. अगदी. म्हणजे 100च्या आसपास तर नक्कीच झालेला आहे. म्हणजे सतबार तर आपला म्हणून झालेला आहे आणि म्हणून आपल्याला हनुमानजींनी तर दर्शन नाही दिलं, असं दोघांच्याही आमच्या मनात आलं. बरं, पण मनात आल्यानंतर पुढचा विचार काय? काहीही काय? हनुमानजींना काय कामं नाहीत का? आपल्यालाच दर्शन देणार का? असं म्हणजे एक असं वाटलं की काही नाही म्हणजे आपण ना काहीही विचार करतो उगाचच आपली एवढी पात्रता पण नाहीये आपली एवढी, की आपल्याला हनुमानजी दर्शन देतील आहे आणि असं म्हणून आम्ही पुढे निघालो. पुढे निघालो तर एक छोटीशी कुटिया होती बांबूनी बांधलेली. तिथे आम्ही थांबलो चहा पाण्यासाठी. 4:30 वगैरे झाले होते. आता पुढे आश्रम नाही तर मग इथेच थांबायचं असं ठरवून. आणि परिक्रमावासींना लोक नमस्कार करतात. जोडे घातले होते, जोडे काढले, हात-पाय, तोंड धुतले, आतमध्ये गेलो. तिथले जे महंत होते त्यांनी नमस्कार केला. आपणही नमस्कार करायचा मोठे आहेत म्हणून, की बाबा तुम्ही म्हणजे आमची बरोबर. पात्रता नाही. आमचा पण नमस्कार. कारण ते आपल्यातल्या शक्तीला नमस्कार करत असतात. आपण त्यांच्यातल्या शक्तीला नमस्कार करत असतो. त्यांनी पुन्हा नमस्कार केला. मी पण पुन्हा नमस्कार केला. असं 3-4दा झालं. तर बाबाजी हो गया, अब कितनी बार करोगे?
तर ते काय म्हणतात, नहीं नहीं, जिनको हनुमान जी ने दर्शन दिया है उनके पैर तो छूने पड़ेंगे, आपके नहीं छू रहा हूं, आपके साथ जो हनुमान जी है उनके छू रहा हूं. तर मला काय वाटलं, मी तेव्हा बोलली काहीच नाही आणि म्हटलं नाही नाही बाबाजी हो गया वगैरे असं. आणि मला काय वाटलं की आपण हातपाय तोंड धुवायला गेलो त्यावेळेला कदाचित बाबांनी या महंतांना सांगितलं असेल की असा हं, असा अनुभव आला. बरोबर. आणि त्यानंतर मग मी बाबांना म्हटलं, हं, काय बाबा आपल्याला खात्री आहे का की ते हनुमानजी होते? असं उगीच काय सांगायचं कोणालाही की आम्हाला हनुमानजीचं दर्शन झालं म्हणून. तर बाबा मला म्हणतात, मी कुठे काय सांगितलं? हं, ज्या वेळेला तू हातपाय तोंड धुत होती त्यावेळेला तर मी बाहेर फोनवर बोलत होतो. मी नाही बोललो हनुमानजींचं दर्शन वगैरे असं. पण तोपर्यंत हे बाबाजी जे होते ते आपल्या साधनेत बसले होते. बरोबर. आणि मग सकाळी ज्यावेळेला आम्ही उठून गेलो, हं, त्यानंतर आम्हाला पुन्हा एक गोष्ट लक्षात आली. तो आश्रम सोडला, आम्ही पुढे गेलो. त्यानंतर पुन्हा एक गोष्ट लक्षात आली, की जेव्हा ही गोष्ट आपल्या दोघांनाच माहिती आहे, ही तिसऱ्याला माहिती नाही आणि त्या तिसऱ्या व्यक्तीला ही गोष्ट कळतेय, म्हणजे ती व्यक्ती सुद्धा हनुमानजीच आहे आणि ते म्हणाले बरं, की "तुम फिर से बुलाओगी तो मैं नहीं आऊंगा." बरोबर. तरी सुद्धा ते आले, तरी सुद्धा त्यांनी दर्शन दिलं आणि आपण निर्बुद्ध. आपल्याला पहिल्याही वेळेला खात्री झाली नाही आणि आपल्याला दुसऱ्याही वेळेला खात्री झाली नाही. बरोबर. पण माणसाचं माझ्या मते हं, यानंतर काय झालं, हा अनुभव मी आपले नर्मदा अभ्यासक आहेत सतीशजी चुरी. हो. त्यांचा खूप मोठा अभ्यास आहे नर्मदेवर आणि नर्मदेमध्ये नर्मदा परिक्रमेमध्ये जे अनुभव येतात, पर्टिक्युलरली अश्वत्थामा, हनुमानजी, सप्तचिरंजीव, तर या अनुभवांवर त्यांचा खूप अभ्यास आहे. तर त्यांना ज्यावेळेला मी हा अनुभव सांगितला, त्यावेळेला ते म्हणाले, की "तुम्ही पहिल्या नाही आहे म्हणे या भागामध्ये हनुमानजींचं दर्शन होणाऱ्या. या भागामध्ये साधारण या वर्षाच्या या कालावधीमध्ये हनुमानजींचं वास्तव्य अनुभवलेलं आहे. त्यामुळे मी हे खात्रीपूर्वक सांगू शकतो, की ते हनुमानजी होते." म्हटलं चला कोणीतरी अभ्यासकाने ठप्पा लावला म्हणजे मग आपल्याला हनुमानजींचं दर्शन झालं, असं म्हणायला हरकत नाहीये. तर नाही. असं हनुमानजींचं दर्शन झालं आणि शूलपणीच्या झाडीमध्येच पसारकर काकू म्हणून पुण्याच्या त्या आणि आम्ही सोबत होतो. हं, मी जेव्हा एकटी पडले होते ना, त्याच्या आधीची गोष्ट बरं का. तर आम्ही सोबत होतो. नाही सॉरी त्याच्या नंतरची गोष्ट अगदी शेवटी पांढरा माती गुजरात साइडला ज्यावेळेला आपण लागतो शूलपाण्याच्या झाडीतून, त्यावेळेची गोष्ट. तर तिथे पद्धत अशी आहे, की चॉकलेट्स परिक्रमावासी घेऊन जातात आणि तिथल्या लहान-लहान मुलांना चॉकलेट्स देतात आणि नर्मदे हर, नर्मदे हर असं म्हणून चॉकलेट देतात. त्यामागचा उद्देश खरं असा आहे, की नर्मदेचं नाव आपल्याकडनंही घेता आलं घेतलं गेलं पाहिजे आणि त्या मुलांमध्ये ते संस्कारही रुजले पाहिजे, की तुम्ही पण नर्मदे हर म्हणा, असा एक उद्देश. तर त्याप्रमाणे आम्ही सगळ्या मुलांना चॉकलेट वाटत असं जात होतो. तर एका पिंपळाच्या झाडाखाली एक पार बांधला होता आणि त्या पारावरती एक मुलगा बसला होता. त्याची पाठ होती माझ्याकडे आणि बाकी सगळे मुलं आले चॉकलेट घ्यायला. नर्मदे हर आया, टॉफी ले लो करत सगळे गोळा झालेत. सगळ्यांनी चॉकलेट घेतलं. हा मुलगा साधारण एक 5, 4.5-5 वर्षाचा, कृश अंगकाठी, अंगावर कपडा नाही, कमरेला करदोडा घातलेला, हं, अ, त्याचे केस हे म्हणजे मुंडन केलेलं होतं. हं, एक वडा होता मागे ठेवलेला, शेंडी होती. हं, गळ्यामध्ये आपल्या शर्टच्या बटन असतात ना हं, लाकडाच्या, तशा टाईप चपट्या-चपट्या चकत्यांच्या माळा होत्या हं, आणि पाठमोरा तो बसला होता. हं, आणि मी त्याला आवाज दिला, की "बेटा आप नहीं लोगे टॉफी?" हं, तसा तो उठून माझ्याकडे आला आणि ज्यावेळेला तो वळला, त्यावेळेला त्याच्या अ, उजव्या भुवईच्या वर इथे जखम होती आणि इथून असं रक्त, ताजं रक्त असं ओघळत होतं. तर मला एकदम असं वाटलं, माझं माझं ना आयुष्य लहान मुलांना शिकवण्यात बराच आयुष्याचा कालावधी गेलाय. तर मला काही अश्वत्थामा वगैरे असं काही वाटलं नाही. मला असं वाटलं, बापरे! एवढूसा मुलगा आहे हं, आणि याच्या इथे केवढी जखम झाली आहे. बरोबर. याला याच्या आईपर्यंत पोहोचवून द्यावं. मी आधी माझी बॅग पाहिली, की माझ्याकडे काही रुमाल वगैरे असं आहे का? पण माझ्याकडे स्वच्छ धुतलेला रुमाल असा नव्हता. जखमेवर दाबायचा तर स्वच्छ पाहिजे आणि म्हणून मी त्याला तसाच हात पकडून घेऊन जाऊ असं म्हणून मी गेली. तर म्हटलं त्याआधी याला चॉकलेट द्यावं थोडंसं याला बरं वाटेल. तो काही रडत-बिडत नव्हता. मी त्याला चॉकलेट ऑफर केलं, की "लो बेटा टॉफी लो." तर तो माझ्याकडे असा उंच मान करून असा बघतो. त्यावेळेला त्याचं चरचरीत नाक आणि खूप तेजस्वी डोळे मला जाणवले.
आणि माझ्या मनात विचारही आला, काय स्मार्ट मुलगा आहे बा. पण एवढाच विचार आला, की काय स्मार्ट मुलगा आहे. आणि तो मला म्हणतो, "मैं टॉफी खाता हूँ क्या?" म्हटलं, "अच्छा." नसेल खात, नसेल आवडत त्याला. "ठीक है, फिर तुम क्या खाओगे?" तर म्हणे, "मिश्री है." म्हणजे खडीसाखर. तर नेमकी माझ्याजवळ प्रसादाची खडीसाखर संपली होती. म्हटलं, "नहीं, मिश्री तो नहीं है." तर म्हणे, "घी दे दो." आता घी म्हणजे माझ्याकडे फक्त फुलवाती तुपात भिजवल्या होत्या आणि मी भरपूर तुपात भिजवल्या होत्या, कारण खूप सारं तूप टाकून दिवा खूप जास्त वेळ मी ठेवत नसे. तेवढी फुलवात लावली, तेवढ्या ह्याच्यात आरती झाली की ती विझली. म्हणजे माझ्याकडे वेगळं तूप नव्हतं. सगळं फुलवातीचं तूप होतं. ते फुलवातीचं तूप काय याला खायला द्यायचं? मी म्हटलं, "इसमें तो सब बत्ती लगाई हुई है." तर म्हणे, "जाओ, तुम कुछ काम की नहीं हो." असं म्हणून तो पलटला आणि चालला गेला. माझ्यासाठी हा विषय इथेच संपला. मी आणि पसारकर काकू आम्ही दोघी जणी बोलतोय की काय एवढूसा लहान मुलगा, एवढं त्याला लागलंय, रडत पण नाहीये तो, असं आम्ही आपसात बोलत बोलत पुढे आलो. पुढे आल्यानंतर असंच झालं की आम्ही आपले अनुभव सांगत होतो, तर त्यावेळेला तिथले महंत म्हणाले, "आपको अश्वत्थामाजी ने दर्शन दिया, आपको पता ही नहीं चला." असेल बाबा म्हटलं आता. काय, कारण हनुमानजींचंही असंच झालं होतं, अश्वत्थाम्याचंही असंच झालं. आता मला नाही माहिती की ते खरंच अश्वत्थामा होते की नाही, पण माझं मन म्हणतं की होते, अश्वत्थामा होते. मी मी त्याच्यात आनंद मानून आहे. इतरांना जर वाटत असेल की ते अश्वत्थामा नव्हते, तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. असं तर साधू नाही पण असं संतांचंही म्हणतात दर्शन की झालं, सांगेल की चॉकलेट नर्मदाबाईचंही झालं. सांगणारा मुलगा कोण भेटणं शक्यच नाही. आणि ते सुद्धा तिकडे जंगलामध्ये. नाहीतर ते नॉर्मली काय सगळे म्हणजे मागे लागतात, चॉकलेट दो, चॉकलेट दो. हां. साधू संतांचं ज्यावेळेला आपण नाव घेतो, हं. त्यावेळेला अ, हं. तिन्ही सांगते तुम्हाला. तर झालं असं, पण अगेन आपल्याला असं वाटत असतं, की आपण असुरक्षित आहोत. हो. पण त्याला मी परिक्रमा केली त्यावेळेला अनेक आश्रमांमध्ये उत्तम व्यवस्था होती. तर हा एक उत्तम मंत्र मला बरोबर, त्याच्यात मिळाला. बरोबर. फार नक्कीच होणारे असे क्षण काही आलेत, की सुरुवातीला जेव्हा अडचणी यायच्या छोट्या-मोठ्या, हां. फार अशा लस महेश्वरला ज्यावेळेला ते महाराजांनी मला इथे या असं सांगितलं इंदोरला आणि मी इंदोरला आपण म्हणतो ना, की सरळ रेषेचा प्रवास म्हणजे असा 180 डिग्रीज मी तर म्हणेन पूर्ण, पूर्ण समजूनही म्हणणार नाही. कारण मला असं वाटतं, की काही रोग असे असतात, की जे मरेपर्यंत जात नाही. त्यातला सगळ्यात मोठा अहंकार हो. कुठे ना कुठे तो असतो. असतो. मी इंदोरहून नागपूरला जात होते आणि माझ्या हातावरती हे लिहिलेलं पाहिलं आणि दोघी जणी माझ्याच